नमस्कार, मी प्राजक्ता. प्राजक्तास रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारा आणि चमचमीत नाश्ता, ब्रेड रोल्स. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी 4 सँडविच ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. तसेच 1 चमचा राई, चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, थोडीशी साखर, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा भाजलेली जिरे पावडर, 2 चमचे तेल, अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर, 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत आणि ब्रेड भिजवण्यापुरतं पाणी. सर्वप्रथम आपण मध्यम आचेवर एक पॅन गरम करत ठेवूया. आपला पॅन चांगला गरम झालेला आहे, तर त्यात आता आपण घालूया तेल. तेल चांगलं तापलेलं आहे, तर त्यात आता आपण राई घालूया. राई चांगली तडतडल्यावर त्यात घालायची आहे हळद, तसेच लाल तिखट आणि ते चांगलं परतून घेऊया. हे चांगलं परतल्यानंतर त्यात घालूया किसलेला बटाटा आणि तो मसाल्याबरोबर चांगला मिक्स करून घेऊया. आपला बटाटा मसाल्याबरोबर छान एकजीव झालेला आहे, तर आता आपण त्यात घालूया आलं लसूण पेस्ट. आता हे सर्व चांगलं परतून घेऊया. हे सर्व मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये घालूया जिरे पावडर, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुन्हा हे सर्व मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊया. आता घालूया चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि गरम मसाला. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया. या मिश्रणामध्ये वापरलेलं मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या मिश्रणाला 1 मिनिटभर झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. आपलं मिश्रण आता चांगलं तयार झालेलं आहे, तर ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. ब्रेड रोल करण्यासाठी आता आपण आपल्या ह्या ब्रेडचे स्लाइसच्या साईड्स काढून घेऊया, जेणेकरून आपल्या ब्रेड रोल करताना ते तुटणार नाहीत. अशा प्रकारे आपण सर्व ब्रेडच्या साईड्स कट करून घेऊया. आपला मसाला थंड झालेला आहे. चला तर आता आपण आपले ब्रेड रोल्स करायला घेऊया. सर्वप्रथम ब्रेडचा एक स्लाइस पाण्यामध्ये डिप करून हलक्या हाताने त्यातलं सर्व पाणी प्रेस करून बाहेर काढून घेऊया. ब्रेड भिजवून घेतल्यामुळे आपल्याला त्याला शेप देणं सोपं जातं. आता साधारण 1 चमचा मसाला ब्रेडवर ठेवून त्याचे आपण रोल बनवून घेऊया. अशा प्रकारे ब्रेड सर्व बाजूने फोल्ड करत त्याला आपण रोलचा शेप देऊया. पाव ओला असतानाच ब्रेड रोलला शेप देणं सोपं जातं. त्याच्यामुळे त्याच्या कुठल्या बाजू जर ओपन असतील तर त्या हलक्या हाताने दाब देत आपण त्याचा रोल करून घेऊया. अशा प्रकारे आपण आपले ब्रेड रोल्स करून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपले ब्रेड रोल तयार झालेले आहेत। रोल्स फ्राय करण्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलेलं होतं, तर आता आपण त्यात आपले रोल्स फ्राय करून घेऊया। आपण केलेल्या मसाल्यामध्ये साधारण 10 ब्रेड रोल तयार होतात। रोल्स फ्राय करताना गॅस मध्य आचेवरच ठेवायचा आहे, जेणेकरून आपले रोल्स आतपर्यंत चांगले फ्राय होतील। रोल्स सर्व बाजूने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अगदी हलक्या हाताने ते फ्राय करून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता आपले ब्रेड रोल्स हे चांगले असे मस्त गोल्डन ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे। आपले रोल्स हे चांगले गोल्डन ब्राऊन व्यवस्थित फ्राय झालेले आहेत। तर आता आपण ते गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया। तुम्ही बघू शकता आपले ब्रेड रोल मस्त असे क्रिस्पी फ्राय झालेले आहेत। अशा प्रकारे ब्रेड रोल्स तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून कळवा। तसेच अजून जर तुम्ही आमचे चॅनल प्राजक्ताच रेसिपी याला सबस्क्राईब केलं नसेल तर ज़रूर करा। सोबत असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर नक्की येतील। धन्यवाद।